जवळपास हा आंबाड्याचं झाडचं इकडे म्हणजे अप्रूट म्हणजे कोलॅप्स झालं आणि जवळपास थोडं डॅमेज पण झालेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये जी आमची पोल होती, एक्झिस्टिंग पोल आहे, ऑलरेडी ऑलमोस्ट बेंड झालं. म्हणून आम्ही थ्रू इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंट ऑलरेडी ते पोलचं शिफ्टिंग काम चालू आहे. आणि देवाचं कृपा म्हणायची की हा मेन रोड आहे, म्हणजे स्कूलच्या मुलांना जायला यायला हाच रूट आहे. आणि जवळपास स्कूलचं टायमिंग जाऊन ही घटना घडली. म्हणून मी देवाची कृपा म्हणून की कुणालाच ह्याच्यामध्ये कुणाचीच हानी झालेली नाही आहे, म्हणजे जीव हानी नाही, कुणालाच कसंच इकडे आज प्रॉब्लेम झालेला नाही आहे. पण हा एक जे डेंजरस झाडं आहेत ऑलमोस्ट आम्ही सगळे प्रायव्हेट प्रॉपर्टीमध्ये आहेत किंवा ऑलमोस्ट प्रायव्हेट ओनरचीच रिस्पॉन्सिबिलिटी असतात. आणि जी पब्लिक रोड्स आहेत, पब्लिक प्रॉपर्टीमध्ये आहेत, ती नक्की म्युन्सिपाल्टी त्याच्यावरती आम्ही ऑलमोस्ट कुठे डेंजरस ट्रीज आहेत सगळे आम्ही नोट करून डेप्युटी कलेक्टरच्या परमिशनसाठी पाठवलेले. आणि कोड असल्यामुळे आमचा थोडा ट्री कटिंग डिले झाला. आणि थ्रू डिझास्टर मॅनेजमेंटसुद्धा ऑलमोस्ट आम्ही कुठल्या डेंजरस ट्रीज आहेत त्याच्यावरती बऱ्याच डेंजरस ट्रीज. आणि लास्ट इयर आम्ही ऑलमोस्ट फुल साखरेच्या सगळ्या वॉर्डमधले इतर लेडीजून कट केला होता. आणि ह्यावेळी आम्ही जी मेन रोडवरती आहे, जी पब्लिक ह्याच्यामध्ये आहे, जी पब्लिकला त्या सगळ्या ट्रीजला आम्ही ऑलमोस्ट सगळ्यांवरती हे घेतलेलं आहे. हल्लीच आम्हाला आमची कोर्टमध्ये आमची म्युन्सिपाल्टीची कोर्ट आहे, ती पण एक डेंजरस ट्री असून त्याला ऑलमोस्ट ऑर्डर झालेली आहे. फक्त प्रॉब्लेम येतो की ट्री कटिंगची कॉस्ट कोण बेअर करणार. आणि म्युन्सिपाल्टीला पण एवढं पॉसिबल नाही आहे. जवळजवळ एक झाडाला मोठ्या झाडाला कमी 40,000 to 50,000 एक झाडाला कॉस्ट पडतो. प्रश्न येतो की हा कॉस्ट कोण बेअर करावा. आणि प्रायव्हेट प्रॉपर्टी असल्यामुळे एक प्रश्न येतो की प्रायव्हेट ओनर्स नाही, त्यामुळे झाडं लावतात त्यांनी थोडासा हातभार आपला लावला. पण म्युन्सिपाल्टीला त्यांना थोडा सहकार करून आम्ही नक्की डेंजरस ट्रीजला आम्ही कट करायला आम्ही मदत करू. आणि ह्याच्यामध्ये ऑलमोस्ट आमचं आता हे काम चालू आहे आपली स्टोरेज. आणि हे सगळं लवकरच कंप्लीट करून इकडच्या रहिवासी आहे ना एक आम्ही क्लिअर करू, त्यांना उद्यापर्यंत सगळं हे क्लिअर करून किती नुकसान झालं असेल अंदाजे? एक्झॅक्ट अजून अंदाज आला नाही नुकसान झालेला. पण लकीली जास्त नुकसान झालं नाही. थोडंफार एक रुफिंग थोडंफार कोलॅप्स झालेलं आहे साईडला. मोठी हानी झाली असती पण देवाच्या कृपेनं तसं कुणालाच हे झालं नसतं. बऱ्यापैकी मला Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.